हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू स्पीक इंग्लिश विथ ऐश्वर्या. स्पीक इंग्लिश विथ ऐश्वर्या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे, जिकडे आपण खूप सोप्या पद्धतीतून मराठीमधून इंग्लिश शिकत असतो दर बुधवारी आणि दर रविवारी. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी सांगणार आहे, जसं की अ कधी वापरायचं, एनी कधी वापरायचं, ॲन कधी वापरायचं, सम कधी वापरायचं, कन्फ्युजन असतं, हाऊ मच कधी वापरायचं, हाऊ मेनी कधी वापरायचं, आपण खूप कन्फ्यूज होतो. त्यासाठीच आज मी तुम्हाला तुमचे बेसिक्स क्लिअर करणार आहे. आज आपण बघणार आहोत काउंटेबल नाउन्ससाठी काय काय वापरतात आणि अनकाउंटेबल नाउन्ससाठी काय काय वापरतात. घाबरू नका. काउंटेबल नाउन्स, नाउन म्हणजे माहिती आहे नाम, आणि काउंटेबल म्हणजे असे नाउन्स जे आपल्याला मोजता येतात, आणि अनकाउंटेबल नाउन म्हणजे असे नाउन्स जे आपल्याला मोजता येत नाहीत. त्यांना मोजण्यासाठी आपल्याला काहीतरी दुसऱ्या गोष्टीची मदत घ्यावी लागते. ऑल राईट, सो अनकाउंटेबल नाउन्स असे नाउन्स असतात जे आपल्याला मोजता येत नाहीत. फॉर एक्झाम्पल, ज्यूस. आता ज्यूस म्हटलं, सपोज आपण मागतोय गिव्ह मी वन ज्यूस असं नाही म्हणत आपण, आपण काय म्हणतो गिव्ह मी वन ग्लास ऑफ ज्यूस. गिव्ह मी अ ग्लास ऑफ ज्यूस म्हणजे मला एक ग्लास भर ज्यूस दे. गिव्ह मी वन ज्यूस असं आपण नाही म्हणत, राईट. सो ज्यूस हे अनकाउंटेबल नाउनमध्ये येतं. ऑल राईट, वन पर्सन, पर्सन किंवा टू पीपल, ठीक आहे, थ्री चिल्ड्रन. ऑल राईट, सो आपल्याला हे मोजता येत आहेत, किती मुलं उभी आहेत, किती डॉक्टर्स उभी आहेत, ह्या सगळ्यांना काउंटेबल नाउन्स म्हणतात जे आपल्याला मोजता येतात. सो काउंटेबल नाउन आणि अनकाउंटेबल नाउन म्हणजे काय, बेसिक गोष्ट तुम्हाला समजली. ऑलराईट, आता आपण सुरू करूयात मेन आपल्या आजच्या टॉपिकला. पण त्याही आधी मला तुम्हाला सांगायचं आहे, आजचा व्हिडिओ कॅमली ॲपनी स्पॉन्सर केला आहे. बरेच स्टुडंट्स मला विचारत होते की मॅम आम्हाला इंग्लिश बोलायचं आहे पण कोणाबरोबर बोलू, कोणाबरोबर बोलून प्रॅक्टिस करू, कारण का घरच्यांना इंग्लिश येत नसतं, फ्रेंड्सबरोबर बोलायला गेलं की फ्रेंड्स हसतात, आणि त्यासाठीच कॅमली हा एक उत्तम पर्याय आहे. आत्ता आपण नव्याने इंग्लिश शिकतो आहे आणि बऱ्याच वेळेस काय होतं, इंग्लिश बोलताना आपला कॉन्फिडन्स कुठेतरी लूज होतो, आणि तोच कॉन्फिडन्स तुम्हाला बिल्ड करायचा असेल तर कॅमली ॲपचा वापर नक्की करा. कॅमली ॲपमध्ये खूप सारे ट्युटर्स दिले आहेत, तुम्हाला हवा तो ट्युटर तुम्ही सेट करू शकता, बॉय ट्युटर, गर्ल ट्युटर, कोणत्या कंट्रीमधला ट्युटर, तुमच्या वेळेनुसार ट्युटर. सो खूप सारे ऑप्शन्स आहेत, या ऑप्शन्सपैकी तुम्हाला तुमच्या आवडीचा ट्युटर निवडायचा आहे, आणि त्याच्याबरोबर तुम्ही गप्पा मारू शकता, काही प्रश्न विचारू शकता आणि तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड करू शकता. अशाच एका ट्युटरबरोबर मी गप्पा मारल्या आहेत, त्या गप्पा आज आपण ऐकूया. I wanted to ask that how to gain that confidence while talking in English at the same time when you're learning, because somewhere at the back of the mind there is this, you know, lack of confidence that I'll get this word wrong or this thing will go wrong. So how to gain that confidence? Yeah, I think it's just gained through practice. Of course, it can be intimidating to start, but just find a tutor or someone you're comfortable speaking with. Everyone's different and different with different kinds of people, but if you find that person who conversation comes easy with, just speak. Basically, just practice is important. The more you talk, the fluent you'll get. And any last tips that you want to give to my students? Be brave. Native speakers don't bite. Try your best and keep up the great work. Thank you so much. I think that was it. Okay, thank you. सो हे होतं आमचं छोटंसं संभाषण. जर तुम्हालाही असंच ट्युटर्सबरोबर इंग्लिशमध्ये गप्पा मारायचे असतील, कॉन्फिडन्स वाढवायचा असेल, तर आजच कॅमली ॲप डाउनलोड करा, आणि स्क्रीनवर जो आत्ता कोड येतो आहे तो कोड टाकून साइन अप करा, म्हणजे तुम्हाला डिस्काउंटही मिळेल. आणि आता वळूयात आजच्या व्हिडिओकडे. काउंटेबल नाउन्समध्ये फ्रेंड्स मी तीन पार्ट्स पाडले आहेत, ठीक आहे, पॉझिटिव्ह सेंटेन्स, ओके, निगेटिव्ह सेंटेन्स आणि क्वेश्चन. ओके, पॉझिटिव्ह अफर्मेटिव्ह म्हणजे अफर्मेटिव्ह, निगेटिव्ह म्हणजे जेव्हा तुम्हाला नकारार्थी सेंटेन्स फॉर्म करायचा आहे आणि जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा काउंटेबल नाउन्स आहेत. म्हणजे काय, पॉझिटिव्ह सेंटेन्सच्या वेळेस सिंग्युलर नाउन असेल. सिंग्युलर म्हणजे, मी सेंटेन्सेस पण तुम्हाला सांगणार आहे, कन्फ्यूज होऊ नका, आता मी तुमचं बेस क्लिअर करून घेते, त्यामुळे लक्ष द्या. सिंग्युलर जेव्हा एक वचन असेल आणि तुम्हाला पॉझिटिव्ह सेंटेन्स फॉर्म करायचं आहे, तेव्हा येणार अ किंवा ॲन, अ किंवा ॲन. आणि जेव्हा अनेक वचन आहे प्लुरल, तेव्हा येणार सम, एस ओ एम ई, सम. पॉझिटिव्ह सेंटेन्सच्या वेळेस, काउंटेबल नाउनच्या वेळेस. आता निगेटिव्ह सेंटेन्स जेव्हा तुम्हाला फॉर्म करायचं आहे, एक वचन आहे, सिंग्युलर आहे, तेव्हा वन्स अगेन अ किंवा ॲन, आणि प्लुरल असेल आणि निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर येणार एनी,
एनी येणार प्लुरलला. ओके, इकडे पॉझिटिव्ह सेंटेन्सला काय येणार? प्लुरलला सम. आणि नेगेटिव्ह सेंटेन्सला येणार एनी. हे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, लक्षात ठेवा, प्लुरलला पॉझिटिव्हला येणार सम, नेगेटिव्हला येणार एनी. आणि क्वेश्चन विचारायचं असेल, प्रश्न विचारायचा असेल तर काय, हाऊ मेनी. काउंटेबल नाउनला ज्या गोष्टी आपल्याला मोजता येतात त्या गोष्टींबद्दल तुम्हाला विचारायचं असेल तर काय येणार, हाऊ मेनी किंवा अ किंवा ॲन किंवा एनी. आत्तापुरतं एवढं लक्षात ठेवा. एक्झाम्पल बघूया सेंटेन्सेस, म्हणजे तुम्हाला क्लॅरिटी येईल. फर्स्ट एक्झाम्पल, देअर इज अ मॅन ॲट द डोअर. ओके, म्हणजे दरवाजापाशी एक माणूस उभा आहे. जेव्हा हे आपण इंग्लिशमध्ये बोलतो तेव्हा काय म्हणतो, देअर इज अ मॅन ॲट द डोअर. आता इकडे अ का आलं आहे, कारण एक माणूस दरवाज्यापाशी उभा आहे. एक माणूस, मी त्या माणसाला मोजू शकले की तो एकच आहे, अर्धा माणूस तर नाही थांबू शकणार, दोन पण नाही आहेत. सो एक माणूस आहे मी मोजू शकले, त्यामुळे एकतर ते झालं काउंटेबल नाऊनच्या अंडर आलेलं आहे हे वाक्य. ठीक आहे, आणि आता काउंटेबल नाऊनच्या खाली आलेलं आहे वाक्य आणि पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे. कुठेही नो, नॉट असं आहे का, नकारात्मक वाक्य आहे का, नकारार्थी वाक्य आहे का, कुठे नाही, राईट. सो पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे देअर इज अ मॅन ॲट द डोअर. ॲन काय येणार नाही इकडे, कारण काय इकडे ए ई आय ओ यू पासून काही स्टार्ट होत नाही आहे, त्यामुळे ॲन येणार नाही. अ ॲन्ड द कधी वापरायचं ह्याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, अत्यंत उपयुक्त व्हिडिओ आहे तो. मी खाली लिंकसुद्धा देईन, हवं तर मी इथे वर आय बटनमध्ये सुद्धा देईन. अ ॲन्ड दचा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे अ आणि ॲनमधला कन्फ्युजन तुमचं जाईल. सो इकडे पॉझिटिव्ह सेंटेन्स आलं आहे. अजून एक बघूया, आता हे अ मॅन होतं, एक माणूस होतं, ते सेंटेन्स बघितलं. आता बघूया की जेव्हा अनेक वचनचं कसं होईल, प्लुरल सेंटेन्स, पॉझिटिव्ह सेंटेन्स आणि काउंटेबल नाऊनच्या खाली जे सेंटेन्स आहे त्याचं कसं होईल ते बघूया. आय हॅव सम फ्रेंड्स इन मुंबई, मुंबईमध्ये माझे काही फ्रेंड्स आहेत. आता किती फ्रेंड्स आहेत माझे हे मी मोजू शकते का? हो, कारण मला माहिती आहे माझे किती फ्रेंड्स आहेत. समजा माझे चार फ्रेंड्स आहेत मुंबईमध्ये, तर मी काय म्हणणार, हां माझे काही मित्र आहेत मुंबईमध्ये, मला माहिती आहे ना किती मित्र आहे, मी मोजू शकते आहे. त्यामुळे ते आलं काउंटेबलच्या खाली. ठीक आहे, आणि प्लुरल आहे, एक मित्र आहे का? नाही, माझे चार मित्र आहेत. सपोज प्लुरल झाले, अनेक मित्र आहेत, प्लुरलला पॉझिटिव्ह सेंटेन्सला काय येणार, सम. पॉझिटिव्ह सेंटेन्सला काय येणार, सम, कारण इकडे मी या वाक्यात कुठेही नो, नॉट असं काही वापरलं आहे का? नाही. नॉर्मल सेंटेन्स आहे, अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे आणि प्लुरल आहे. आय हॅव सम फ्रेंड्स इन मुंबई, प्लुरलला काय येणार, सम. ओके, एस ओ एम ई, सम. सो आय हॅव सम फ्रेंड्स इन मुंबई. ठीक आहे, पुढची सेंटेन्सेस पण बघणार आहोत, पण त्याही आधी मला असं वाटतंय की तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून ठेवा, किंवा हे जे आहे हा जो टेबल आहे ना एवढा तो तुम्ही लिहून ठेवलात तर तुम्हाला बेटर होईल. जेव्हा तुम्ही सेंटेन्सेस कन्स्ट्रक्ट कराल तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही कुठे चुकताय. ठीक आहे, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे टेबल मी जे लिहिलं आहे ना, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, सो दॅट तुम्ही चुकणार नाही सेंटेन्स कन्स्ट्रक्ट करताना. ठीक आहे, सो आय हॅव सम फ्रेंड्स इन मुंबई. आता बघूया निगेटिव्ह सेंटेन्स. निगेटिव्ह सेंटेन्स कसं फॉर्म करायचं, माझ्याकडे मांजर नाही आहे असं मला म्हणायचं आहे, माझ्याकडे मांजर नाही आहे. इंग्लिशमध्ये आपण काय म्हणणार, आय डू नॉट हॅव अ कॅट, आय डोंट हॅव अ कॅट. ठीक आहे, आता निगेटिव्ह सेंटेन्स आहे, ठीक आहे, आणि कॅट एक वचन आहे, एक वचन आहे, एक वचन आहे म्हणजे सिंग्युलर, निगेटिव्ह आहे, मग इकडे काय येणार आपण बघितलं आहे, अ केव्हा ॲन. सो ॲन तर नाही येणार, कारण का ए ई आय ओ यू पासून काही सुरू होत नाही आहे, नॉर्मल एक वर्ड आहे, त्यामुळे येणार अ. सो आय डोंट हॅव अ कॅट. कॅट मी मोजू शकते, राईट, 1, 2, 3, त्यामुळे काउंटेबल नाऊनच्या खाली आलेलं आहे. आय डोंट हॅव अ कॅट, डू नॉट या दोन वर्ड्सचं कॉन्ट्रॅक्शन होतं डोंट. ठीक आहे, आय डू नॉट हॅव अ कॅट पण बरोबर आहे, आय डोंट हॅव अ कॅट असं पण बरोबर आहे. सो आय डोंट हॅव अ कॅट, हे झालं सिंग्युलर निगेटिव्ह. आता प्लुरल निगेटिव्ह बघूया, देअर आरंट एनी सीट्स. फ्रेंड्स, जेव्हा जेव्हा प्लुरल असतील काउंटेबल नाउन्स तेव्हा आपण एनी एनी वापरतो. ओके, एनी. जेव्हा प्लुरल असेल पॉझिटिव्हमध्ये तेव्हा आपण सम वापरतो, आणि इकडेच खूप जणं चुकतात. आता देअर आरंट एनी सीट्स म्हणजे काय, तर
सीट्स इकडे नाही आहेत, इकडे सीट्स नाही आहेत, किंवा इकडे सीट्स उरल्या नाही आहेत. जेव्हा आपण मूव्ही बघायला जातो तेव्हा म्हणतात ना, देर आरंट एनी सीट्स अवेलेबल, देर आरंट एनी सीट्स अवेलेबल. आरंट आरंट आर नॉट, आर नॉट हे दोन वर्ड्स आहे, त्याचं कॉन्ट्रॅक्शन होतं आरंट. आर नॉट, नॉट अलाय म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स आहे. सो देर आरंट एनी सीट्स लेफ्ट किंवा देर आरंट एनी सीट्स अवेलेबल निगेटिव्ह सेंटेन्स आहे. सीट्स एक सीट आहे का? नाही, अनेक सीट्स आहेत, प्लुरल. ओके, अनेक वचनी, अनेक वचनी प्लुरलला येत आहे निगेटिव्ह सेंटेन्समध्ये एनी, त्यामुळे देर आरंट एनी सीट्स. ऑल राईट. आणि जेव्हा क्वेश्चन विचारायचं असेल काउंटेबल नाउनसाठी तेव्हा इथे बघा, हाऊ मेनी चेअर्स आर देअर, किती चेअर्स आहेत, किती चेअर्स आहेत तिकडे. हाऊ मेनी चेअर्स आर देअर, हाऊ मेनी चेअर्स मी मोजू शकते. एक चेअर आहेत, 12 आहेत, 100 आहे, 500 आहे, 1000 आहे, किती आहे मोजू शकताय तुम्ही? हो. सो चेअर काय आहे? काउंटेबल नाउन. काउंटेबल नाउनच्या वेळेस प्रश्न विचारायचा असेल तेव्हा काय वापरायचं? हाऊ मेनी, हाऊ मेनी चेअर्स आर देअर, हाऊ मेनी चेअर्स आर देअर. ठीक आहे. इकडे मोस्टली मी जे हे स्टार केले ना, इकडे कन्फ्युजन होतं. कधी कधी तुम्ही काय म्हणता जेव्हा हे असेल, आय हॅव एनी फ्रेंड्स इन मुंबई, असं नका म्हणू. आय हॅव एनी फ्रेंड्स इन मुंबई असं कधीच होत नाही. आय हॅव सम फ्रेंड्स इन मुंबई. एनी कधी येणार? जेव्हा निगेटिव्ह वापरायचं आहे. ओके, देर अरंट एनी सीट्स, किंवा असंही होणार नाही, देर अरंट सम सीट्स. नाही, सम हे कायम पॉझिटिव्ह सेंटेन्स बरोबरच येतं आणि एनी हे कायम निगेटिव्ह सेंटेन्स बरोबर येतं. हे एकदा तुम्हाला कळलं की तुम्ही इथून पुढे कधीच चुकणार नाही कोणतंही सेंटेन्स फॉर्म करताना. ठीक आहे, कोणतंही सेंटेन्स फॉर्म करताना तुम्ही चुकणार नाही इफ दिस इज क्लिअर. ऑलराईट, पॉझिटिव्ह सेंटेन्स अ अँड सिंग्युलरच्या वेळेस, सम प्लुरलच्या वेळेस, निगेटिव्ह सेंटेन्स अ अँड सिंग्युलरच्या वेळेस, एनी प्लुरलच्या वेळेस, आणि क्वेश्चन विचारताना हाऊ मेनी किंवा अ किंवा ॲन किंवा एनी क्वेश्चन विचारताना. आता बघूया अनकाउंटेबल नाउन्स जे आपल्याला मोजता येत नाही. अनकाउंटेबल नाउन्स इझी आहे लक्षात ठेवायला. जेव्हा पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल तेव्हा वापरायचं सम, फक्त सम. ओके, इकडे कसं होतं अ अँड सिंग्युलरला, सम प्लुरलला, तसं नाही. अनकाउंटेबलच्या वेळेस पॉझिटिव्हला कायम सम येईल, एस ओ एम ई सम, एस यू एम सम नाही बरं का, एस यू एम हे सम नाही. सम एस यू एम म्हणजे ॲडिशन. ठीक आहे, इकडे एस ओ एम ई सम म्हणजे थोडं. सो पॉझिटिव्हला येणार सम, निगेटिव्हला येणार एनी, आणि क्वेश्चन विचारताना येणार हाऊ मच किंवा एनी. हाऊ मच इकडे क्वेश्चन विचारताना काय होतं? हाऊ मेनी, हाऊ मेनी काउंटेबलच्या वेळेस. ज्या गोष्टी मोजता येतात त्यांना विचारायचं हाऊ मेनी, ज्या गोष्टी मोजता येत नाहीत त्यांच्या वेळेस विचारायचं हाऊ मच. हे सुद्धा खूप चुकतात सगळेजणं, सो हे पण मी स्टार करती आहे. ओके, हाऊ मच जेव्हा मोजता येत नाही, ऑल राईट, हाऊ मेनी जेव्हा मोजता येतं. सेंटेन्सेस बघूया. देर इज सम मिल्क इन द फ्रिज, फ्रीजमध्ये थोडंसं दूध आहे, असं आपण जेव्हा म्हणतो फ्रीजमध्ये थोडंसं दूध आहे, थोडंसं दूध आहे. दूध हे अनकाउंटेबल आहे. तुम्ही म्हणाल नाही, मी तर म्हणू शकते की एक कप दूध आहे फ्रीजमध्ये. येस, जेव्हा एक कप येतं ते एक कप काउंटेबलमध्ये येणार. कारण का? एक दूध असं नाही म्हणत किंवा दोन दूध असं पण नाही म्हणत, काहीतरी आपण लावतो त्याच्या आधी, राईट. एक लिटर दूध, दोन कप दूध, ऑलराईट, टू कप्स ऑफ मिल्क, वन लिटर मिल्क, वन लिटर वन कप कम्स अंडर काउंटेबल. पण जेव्हा फक्त दूध म्हणायचं आहे, फ्रीजमध्ये थोडंसं दूध उरलं आहे, तेव्हा सम मिल्क म्हणजे अनकाउंटेबलमध्ये येतं. ठीक आहे, सो देर इज सम मिल्क लेफ्ट इन द फ्रिज. पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे इकडे, कुठे नो, नॉट, निगेटिव्ह सेंटेन्स आहे का? नाही. पॉझिटिव्ह सेंटेन्सला कायम अनकाउंटेबलच्या वेळेस काय येणार? सम. देर इज सम मिल्क इन द फ्रिज. निगेटिव्ह सेंटेन्स बघूया. निगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे नो किंवा नॉट जेव्हा असेल तेव्हा निगेटिव्ह सेंटेन्स, त्यावेळेस काय वापरायचं आहे आपल्याला? एनी. ठीक आहे, अनकाउंटेबलच्या वेळेस वापरायचं आहे आपल्याला एनी. देअर इजंट एनी टी, इज नॉट,
दोन वर्ड्स आहेत इज नॉट, त्याचं कॉन्ट्रॅक्शन होतं इजंट, इजंट. ऑल राईट, माझ्या मागून पण म्हणू शकता म्हणजे तुमचे उच्चार व्यवस्थित होतील. इजंट, देअर इजंट एनी टी म्हणजे काहीच चहा नाही आहे. देअर इजंट एनी टी इज नॉट, निगेटिव्ह सेंटेन्स आलं, निगेटिव्ह सेंटेन्सच्या वेळेस आपल्याला वापरायचं एनी. सो देअर इज नॉट एनी टी, देअर इजंट एनी टी, देअर इजंट सम टी म्हणणार का? नाही, कायम निगेटिव्हच्या वेळेस एनी, पॉझिटिव्हच्या वेळेस सम. ऑल राईट, ही ट्रिक लक्षात ठेवा, तुम्ही कधीही चुकणार नाही. या छोट्या छोट्या ज्या टिप्स आणि ट्रिक्स मी सांगत असते व्हेरी इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, अँड ह्याच्यामुळे तुम्हाला सेंटेन्स कन्स्ट्रक्शन जमेल. ठीक आहे, सो हा टेबलसुद्धा तुम्ही लिहून घ्या, हा टेबलसुद्धा इक्वली इम्पॉर्टंट आहे. आता प्रश्न बघूया कसं विचारायचं आहे. प्रश्न काय होता? हाऊ मच. ठीक आहे, हाऊ मच, किती ऑरेंज ज्यूस उरला आहे, किती ऑरेंज ज्यूस उरला आहे. इंग्लिशमध्ये काय म्हणणार? हाऊ मच ऑरेंज ज्यूस इज लेफ्ट, किंवा हाऊ मच ऑरेंज ज्यूस इज देअर, हाऊ मच ऑरेंज ज्यूस इज देअर. हाऊ मच अनकाउंटेबल आहे, ऑरेंज ज्यूस ज्यूस आपण काउंट नाही करू शकत. सेम लॉजिक अप्लाय होतं, वन ग्लास ऑफ ऑरेंज ज्यूस, तो वन ग्लास काउंटेबल लावून होतो. पण जेव्हा किती ऑरेंज ज्यूस उरला आहे, ऑरेंज ज्यूस इज अनकाउंटेबल. सो अनकाउंटेबलमध्ये प्रश्न विचारताना हाऊ मच, हाऊ मच ऑरेंज ज्यूस इज देअर. इकडे आता तुम्ही हाऊ मेनी नाही विचारू शकत, हाऊ मेनी ऑरेंज ज्यूस इज देअर. रॉंग. हाऊ मेनी आपण कधी विचारतो? जेव्हा काउंटेबल नाऊन आहे. हाऊ मेनी चेअर्स आर देअर? फोर चेअर्स. हाऊ मच ऑरेंज ज्यूस इज देअर? सम ऑरेंज ज्यूस इज लेफ्ट. कळतंय? सो हाऊ मच फॉर आस्किंग वेन अनकाउंटेबल नाउन्स आर देअर. आता अजून एक दोन छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, जसं की जेव्हा काहीतरी तुम्ही कोणाला तरी ऑफर करताय, विचारताय, डू यू वॉन्ट सम चॉकलेट, डू यू वॉन्ट सम टी, डू यू वॉन्ट सम ज्यूस, डू यू वॉन्ट सम कॉफी, जेव्हा तुम्ही काहीतरी कोणातरी ऑफर करताय, विचारताय, ऑल राईट, तेव्हा इरिस्पेक्टिव्ह ऑफ द नाउन्स वेदर इट इज काउंटेबल ऑर इट इज अनकाउंटेबल, यू कॅन यूज द वर्ड सम. डू यू वॉन्ट सम चॉकलेट्स? चॉकलेट्स आपण मोजू शकतो, फोर चॉकलेट्स, फाईव्ह चॉकलेट्स, बट वाईल ऑफरिंग समथिंग यू कॅन यूज सम. डू यू वॉन्ट सम चॉकलेट? तसंच डू यू वॉन्ट सम ज्यूस? ज्यूस आपण बघितलं अनकाउंटेबल नाउनमध्ये येतं, पण सम ज्यूस वी कॅन से वाईल यू आर ऑफरिंग. डू यू वॉन्ट सम ज्यूस? तसंच टी. डू यू वॉन्ट सम टी? डू यू वॉन्ट सम चॉकलेट? ठीक आहे, सो वाईल ऑफरिंग यू कॅन यूज द वर्ड सम. तेव्हा असं नका विचारू, डू यू वॉन्ट एनी चॉकलेट, किंवा डू यू वॉन्ट एनी चेअर्स. नाही, समचा वापर करा वाईल यू आर ऑफरिंग समथिंग टू अदर्स. जेव्हा तुम्ही काहीतरी विचारताय की समोरच्या व्यक्तीला ते हवं आहे का, तेव्हा समचा वापर करा, एनीचा वापर करू नका. ठीक आहे, आणि अजून एक गोष्ट जी आपण काउंटेबल नाउन्स आणि अनकाउंटेबल नाउन्स बरोबर वापरतो, म्हणजे लॉट्स ऑफ किंवा अ लॉट ऑफ. लॉट ऑफ म्हणजे खूप, अ लॉट ऑफ किंवा लॉट्स ऑफ. लॉट्स ऑफ, आय हॅव लॉट्स ऑफ चॉकलेट आपण म्हणतो ना, म्हणजे माझ्याकडे खूप सारे चॉकलेट्स, आय हॅव लॉट्स ऑफ चॉकलेट. लॉट्स ऑफ किंवा अ लॉट ऑफ आपण दोन्ही वेळेला वापरतो, काउंटेबल आणि अनकाउंटेबलच्या वेळेस. सेंटेन्स बघूया, देअर आर लॉट्स ऑफ ॲपल्स ऑन द ट्री. देअर आर लॉट्स ऑफ ॲपल्स ऑन द ट्री, त्या झाडावर खूप सारे सफरचंद आहेत. देअर आर लॉट्स ऑफ ॲपल्स ऑन द ट्री, किंवा देअर इज अ लॉट ऑफ स्नो ऑन द रोड. अ लॉट ऑफ स्नो ऑन द रोड, देअर इज अ लॉट ऑफ स्नो ऑन द रोड, म्हणजे रस्त्यावर खूप सारा बर्फ आहे. अ लॉट ऑफ किंवा लॉट्स ऑफ. आता स्नो हे काय आपण मोजू शकतो का? वन कप स्नो, टू ग्लासेस ऑफ स्नो, वन लिटर स्नो? नाही. सो स्नो हे अनकाउंटेबल नाउन आहे, बरोबर, पण तरी आपण त्याला देअर इज अ लॉट ऑफ स्नो म्हणू शकतो. ठीक आहे, अ लॉट ऑफ आणि लॉट्स ऑफ आपण दोन्हीला वापरतो, काउंटेबल आणि अनकाउंटेबल. सो लक्षात ठेवा,
a lot of and lots of can be used for both the sentences. Once again, quickly मी तुम्हाला सांगते, countable noun म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही मोजू शकता तेव्हा positive sentence तुम्हाला जेव्हा करायचं असेल अ किंवा ॲन सिंग्युलरसाठी एक वचनसाठी अनेक वचनसाठी प्लुरलसाठी सम ओके हे झालं पॉझिटिव्ह सेंटेन्स निगेटिव्ह सेंटेन्स अ आणि ॲन सिंग्युलरसाठी एक वचनसाठी आणि एनी हे अनेक वचनसाठी प्लुरलसाठी एनी क्वेश्चन विचारायचं असेल तर हाऊ मेनी किंवा अ किंवा ॲन किंवा एनी काउंटेबलच्या अंडर हेच अनकाउंटेबलच्या अंडर पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल तर सम निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर एनी क्वेश्चन विचारायचं असेल तर हाऊ मच किंवा एनी ठीक आहे आणि दोन्ही सेंटेन्सेसना कॉमन काय आहे जेव्हा तुम्ही ऑफर करताय तेव्हा समचा वापर करू शकता जेव्हा तुम्ही काहीतरी ऑफर करताय जसं की डू यू वॉन्ट सम मिल्क आणि दोन्ही सेंटेन्सेसला अजून काय कॉमन आहे अ लॉट ऑफ किंवा लॉट्स ऑफ हे तुम्ही दोन्ही सेंटेन्सेसच्या वेळेस वापरू शकता काउंटेबल अँड अनकाउंटेबल आय होप ह्यांनी तुमचा बेसिक डाऊट क्लिअर झाला असेल सम कधी वापरायचं एनी कधी वापरायचं हाऊ मच कधी वापरायचं हाऊ मेनी कधी वापरायचं ऑल राईट युअर होमवर्क इज तुम्ही अ अँड सम एनी आणि हाऊ मच आणि हाऊ मेनी ह्यांच्यावरून सेंटेन्सेस करायचे आहेत सेंटेन्सेस लिहायचे आहेत आणि ती मला खाली कमेंट करून सांगायचे आहेत आणि मी तुमची सेंटेन्सेस बघणार आहे की तुम्ही बरोबर लिहिली आहेत का चुकीची लिहिली आहे कुठे तुम्ही चुकताय ते मी तुम्हाला करेक्ट करून सांगणार आहे सो दॅट्स युअर होमवर्क नक्की कमेंट करा आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका इंस्टाग्रामचं आय डी आहे ऐश्वर्या पाटेकर खाली दिलेलाच आहे सो इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका तिकडे आपण डीएम्स करत असतो तुमचे काहीही क्वेरीज असतील तर इंस्टाग्रामवर मला तुम्ही विचारू शकता ऑल राईट दॅट वॉज It for today's video. Do check out the link given for the English course which is on Pariksha app. So do check it out and don't forget to use the code to get flat 25% discount. Alright, that was it for today. I'll see you all in the next video. Until then, keep practicing English and take care.